नमस्कार मित्रांनो, माझा फोर्ड फ्रीस्टाईल पेट्रोलच्या मायलेजचा व्हिडिओ तुम्ही याआधी बघितलेला आहे, जो हिंदीमध्ये केलेला होता. आणि ह्यावेळी मी हा अपग्रेडेड व्हिडिओ करत आहे. अपग्रेडेड याचा अर्थ आता मला 4 वर्ष कंप्लीट झालेले आहेत फोर्ड फ्रीस्टाईलला. 40K किंवा 4 वर्षांची जी सर्व्हिस आहे ती मी केलेली आहे कंप्लीट. आणि त्याच्यानंतर हा मायलेज टेस्ट मी पुन्हा एकदा करत आहे फक्त तुमच्यासाठी. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश हा आहे की बऱ्याच जणांना आजही पेट्रोलचा मायलेज मिळत नाही. म्हणजे ही फक्त फोर्ड फ्रीस्टाईलची गोष्ट नाही, तर पेट्रोलच्या ओव्हरऑल सगळ्या गाड्यांची आहे. तर अशा लोकांना अश्युअर्ड करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की आजही तुम्ही पेट्रोलचा मायलेज काढू शकता, एस्पेशली फोर्ड फ्रीस्टाईलचा. कारण बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की फोर्ड फ्रीस्टाईलचा मायलेज आम्हाला मिळत नाहीये, पेट्रोलचा मायलेज. तेव्हा आपण सुरू करूया हा व्हिडिओ आणि मी तुम्हाला दाखवत जाईन, मी तुम्हाला टिप्स देत जाईन. कारण मध्ये मध्ये मी ड्रायव्हिंग करताना टिप्स देतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी मायलेज काढण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कुठले कुठले टिप्स फॉलो करावे लागतात, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला पॉइंट्स बद्दल जर काही डिस्कशन करायचं असेल किंवा काही कमेंट करायचे असतील किंवा तुमच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंट करून सगळ्या गोष्टी विचारू शकता. मला जेवढं जमेल त्याप्रमाणे तुम्हाला नक्कीच सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन. फक्त ह्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट मला सांगावीशी वाटते की हा जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तो डिसेंबर 2024 ला शूट केलेला आहे, डिसेंबर एंडिंगला. 4 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे मी सर्व्हिस करून घेतली होती डिसेंबर मध्ये आणि इमिजिएटली आम्ही गावाला गेलेलो, त्यावेळेला मी हा व्हिडिओ केलेला आहे. तेव्हा फोर्ड फ्रीस्टाईल पेट्रोल मायलेजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला जेन्युइन वाटला, तुम्हाला आवडला, तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि शेवटी मायलेज साठी ज्या मी टिप्स सांगणार आहे त्या ऐकण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता मी पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला आलो आहे, जिथे मी नेहमी पेट्रोल भरतो. असं म्हणतात की पेट्रोल पंप चेंज केला तरी पेट्रोलच्या क्वालिटीमध्ये फरक पडतो आणि अल्टिमेटली त्याचा इफेक्ट हा मायलेज वरती पडतो. प्रवासात कुठे पेट्रोल भरावा लागेल हे माहित नाही, तेव्हा इथेच आपण टाकी फुल करून घेणार आहोत. अगदी टाकीच्या ब्रीम पर्यंत पेट्रोल भरतोय. टाकी अगदीच खाली होती, त्यामुळे जवळजवळ 40 लिटर पेट्रोल भरलं गेलंय. आता वेळ झाली आहे ओडोमीटर रिसेट करायची. गाडी आतापर्यंत चालली आहे 28,684 किलोमीटर. आता आपण किलोमीटर रिसेट करतोय. टाकी फुल केल्यामुळे डिस्टन्स टू एम्प्टी दाखवतंय 512 किलोमीटर. 8.8 kmpl चा मायलेज दाखवतोय. 40,000 किलोमीटरची सर्व्हिस झाल्यानंतर गाडी ही एकाच जागी उभी होती आणि नुसती चालू करून ठेवायचो, त्यामुळे मायलेज ड्रॉप झालाय. त्याला पण आपण रिसेट केलंय. चला, आपला प्रवास आता सुरू झालाय. सध्या मी BKCच्या म्हणजे बँड्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या ब्रिजवर आहे आणि आपण आज मुंबई गोवा हायवेने प्रवास करणार आहोत. तुम्ही म्हणाल मुंबई गोवा हायवेनेच का? अहो, मायलेज काढायला एक्सप्रेसवे काय कामाचे, जिथे चांगला मायलेज हा मिळणारच आहे. मुंबई गोवा हायवे अजून बनतोच आहे. काही ठिकाणी तर अजूनही खराब रस्ते आहेत आणि घाट रस्ते पण असल्यामुळे मायलेज काढणं अजून कठीण होतं. त्यामुळे आपल्याला एकदम जेन्युइन मायलेज मिळू शकतो. आता सकाळचे 6 वाजलेत, त्यामुळे अजूनपर्यंत तरी ट्रॅफिक मिळालेलं नाहीये. AC ऑफ आहे आणि विंडो उघड्या ठेवलेत, कारण सकाळी थोडं थंड वातावरण आहे. आता किती वेळ AC बंद राहतोय ते आपण बघूया. आणि अशा तऱ्हेने फायनली आम्हाला ट्रॅफिक लागलेलं आहे. आम्ही पनवेलला पोहोचतोय. कुठे आलो? CBD बेलापूर. आणि सकाळी ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली कळेल की अशा कंडिशनमधून आपण निघाल्यानंतर आपल्याला मायलेज किती मिळतो. सध्या तरी विदाऊट AC आहे आणि त्याच्यामुळे कदाचित चांगला ॲव्हरेज आत्तापर्यंत मिळाला असेल, कारण आत्तापर्यंत काही ट्रॅफिक तसं मिळालं नव्हतं. तर जवळजवळ 17.8 किलोमीटर पर लिटरचा ॲव्हरेज आत्ता दाखवतोय ओडोमीटरमध्ये. अशा ट्रॅफिक कंडिशनमध्ये ज्या वेळेला तुम्हाला ड्राईव्ह करायचं असतं आणि ज्या वेळेला तुम्हाला ॲव्हरेज पाहिजे असतो, ॲव्हरेज काढायचा असतो कुठल्याही गाडीचा असू दे, त्याच्यासाठी काही फोर्डच्या गाड्या असल्या पाहिजे अशी काही गरज नाही आहे. कुठल्याही गाड्याचा, इव्हन मारुतीचा पण जर तुम्हाला ॲव्हरेज काढायचा असेल आणि अशा ट्रॅफिकमध्ये बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये जर तुम्ही फसला असाल
तर शक्यतो अवॉइड करा एक्सेलेटर द्यायला. कारण एक्सेलरेटर बऱ्याच जणांना सवय असते की गाडी उचलताना बराच एक्सेलरेटर देतात, तर त्याची बऱ्याच वेळेला गरज नाही लागत. एस्पेशली पेट्रोल गाड्यांना एक्सेलरेटर देऊन गाडी उचलण्याची गरज नाही लागत. आणि आम्ही ब्रिज आमचा ब्रिज गेला, भरून जायचं होतं तर आम्ही खालून आलो. तर मित्रांनो, आम्ही आता पनवेल पळसपे फाट्याला आलेलो आहोत आणि मी तुम्हाला किती किलोमीटर झालेत ते दाखवतो आणि एव्हरेज आता सध्या किती दाखवतोय ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण कंप्लीट केले 28,728 किलोमीटर्स. 44.8 किलोमीटर आपली रन झालेली आहे. 478 किलोमीटर अजूनही पेट्रोल बाकी आहे आणि 17.5 किलोमीटर पर लिटरचा ॲव्हरेज आता सध्या मला मिळाला आहे. मी पळवत होतो गाडी, एके ठिकाणी आपल्याला ट्रॅफिक लागलं, एक 5-10 मिनटं झाली असतील. गाडी ऑन कंडिशनमध्ये आहे. आता आपण मुंबई गोवा हायवेला लागू त्यावेळेला आपण जिकडे ब्रेक घेऊ तिकडे नक्कीच तुम्हाला मी दाखवेन की हा ॲव्हरेज आता किती निघाला आहे ते. चला, फायनली आम्ही आता मुंबई गोवा रूटला लागलेलो आहोत. तर जसं जसं मी पुढे पुढे जाईन त्याप्रमाणे तुम्हाला मी अपडेट करेन. खूप छान थंडी पडली आहे आणि धुकं पण आहे बऱ्यापैकी. ज्या स्पीडने तुम्हाला नॉर्मली तुम्ही जाता तो स्पीड सध्या मी मेंटेन केला आहे. म्हणजे जिकडे मला ओव्हरटेक करायचं आहे तिकडे मी ओव्हरटेक करतोय प्रॉपरली, जिकडे मला स्पीडअप करायचं आहे तिकडे मी स्पीडअप करतोय. इररिलिव्हंट ऑफ स्पीड मी बघत नाही आहे की मी 80 किलोमीटर पर आवरला आहे, 60ला आहे, 100ला आहे. जिकडे मला पळवायला मिळते ते मी गाडी पळवतो. ते तुम्हाला दिसतंच आहे. आता इकडे जरा थोडं ट्रकचं ट्रॅफिक आहे. तर मी पॅडल्स कसे शिफ्ट करतोय, क्लच किती वेळा यूज करतोय, ब्रेक किती वेळा यूज करतोय, एक्सेलेटर किती वेळा यूज करतोय हे मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण माझ्याकडे सेकंड कॅमेरा नाही आहे. बट स्टील मी तुम्हाला सांगू शकतो की मी सध्या काय करतोय. आता मला उतरण आलेली आहे. मी कर्नाळा या ठिकाणी आहे. तर खूप अशी उतरण पण आहे इथे. तर मी नॉर्मली उतरणीवर आल्यानंतर एक पर्टिक्युलर स्पीडला येतो आणि मी एक्सेलरेटर सोडून देतो, जेणेकरून आपल्याला जास्त फ्युएल घालवायची गरज नसते. आणि क्लचवरती अजिबात पाय ठेवून चालवू नका. एकदा गिअर शिफ्ट केल्यानंतर तुम्ही क्लचचा पाय काढून टाका पूर्ण. मुंबई गोवा हायवे अजूनही बनतोय. मध्ये मध्ये चांगले पॅचेस आहेत, नाही असं नाही आहे, पण या अशा गोष्टींमुळे तुमचा ॲव्हरेज डेफिनेटली डाऊन होऊ शकतो. आता 18चा ॲव्हरेज दाखवते मला MID आणि किलोमीटर झालेले आहेत 89.9 म्हणजे ऑलमोस्ट 90 किलोमीटरचं रन झालेलं आहे आणि 18चा ॲव्हरेज आहे विदाऊट AC. तर मित्रांनो, टोटल रनिंग आता झालेलं आहे 132 किलोमीटर. हे मी 100 किलोमीटर नंतर जे सांगणार होतो त्याच्यासाठी हे मी आता तुम्हाला सांगतोय. 132.7 किलोमीटर रनिंग झालेली आहे गाडीची. 436 किलोमीटर अजूनही आपल्याकडे पेट्रोल रेंज आहे आपली. 17.6 किलोमीटर पर लिटरचा ॲव्हरेज दिलेला आहे विदाऊट AC. तर मला वाटतं 132 किलोमीटरला 17.6 हा जो मायलेज मिळाला आहे तो चांगला मिळालेला आहे. लक्षात ठेवा. कंडिशन तुम्ही बघू शकता. कंडिशन म्हणजे मुंबई गोवा हायवेची कंडिशन ही नागोठणा, रोहा वगैरे इथे अजूनही रस्ता खराब आहे आणि त्याच्यात पण ट्रॅफिक त्याच्यामुळे होत होतं. मध्येच बंपर टू बंपर आम्हाला लागलं. मध्येच चांगला रस्ता लागतो, मध्येच खराब रस्ता लागतो, मध्येच डायव्हर्जन्स लागतात. त्याच्यामुळे 17.6 हा जो ॲव्हरेज 132 किलोमीटरला मिळालेला आहे तो माझ्या हिशोबाने चांगला मिळालेला आहे. कारण जिकडे पण मला गाडी पळवायला मिळाली तिकडे मी पळवलेली आहे. तर मित्रांनो, आता पुढचा प्रवास जो आहे तो आपण विथ AC करणार आहोत, कारण आता जरा गरमी वाढलेली आहे. मायलेजमध्ये त्याचा किती फरक पडतो ते देखील आपण बघूया. रस्त्याची अवस्था खराब आहे. नुकताच मी कशेडी घाट टनेल क्रॉस केलाय. त्यात एवढे टोटल किलोमीटर झालेत आणि आता 300 किलोमीटरचा मार्क आपण अचीव्ह केलेला आहे. ठीक आहे, 309 किलोमीटर अजून जाऊ शकते गाडी. ॲव्हरेज 16.7 मिळालेला आहे. हा खूप चांगला ॲव्हरेज आहे. तर त्याचं कारण हे आहे, कारण आता तुम्हाला हा 16.7 दिसतोय, पण आपण 100 किलोमीटर जेव्हा क्रॉस केलेले त्यावेळेला तो 17.6 होता आणि आम्ही PUC साठी शोधत होतो सगळं, पण कोण PUC वाले नव्हते. तर आता करायचं काय, एक PUC वाला मिळाला आणि त्याच्याकडे गेलो तर 3-4 वेळा त्याने PUC केली पण ती झालीच नाही. का झाली नाही त्याचं त्याला माहिती, काहीतरी मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे वगैरे. पण तोपर्यंत गाडी चालू राहिली ना. म्हणजे ती एक PUC करायला जवळजवळ त्याने
15 मिनिटं तरी घेतली असतील, 10 ते 15 मिनिटं तर कुठेच नाही गेली. असे आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास तिकडेच होतो पीयूसी करत. तर त्या सगळ्या भानगडीमध्ये हा जो एव्हरेज आहे गाडीचा हा आलेला 16 वरती खाली उतरला. आणि नंतर मग आता इशेला मी तो परत 16.7ला आणून ठेवलाय. आता गाडी चालू आहे, आता परत 16.6 झालाय. 100 किलोमीटर क्रॉस झालेले तोपर्यंत आपण विदाऊट एसी केलेला होता. आणि आता त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ 200 किलोमीटरचा स्पॅन आहे तो विथ एसी केलेला आहे, तरी पण 16.7चा एव्हरेज मिळालेला आहे. हा नक्कीच चांगला एव्हरेज आहे. हा बघा, जसा आता हा पॅच आहे एकदम घाणेरडा पॅच आहे. मॅक्सिमम तुम्ही सेकंड गिअरवरती चालवू शकता. हा सगळा पॅच खराब आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण मायलेज काढतो त्यावेळेला आपण कन्सिडर करतो. शक्यतो एक्सेलरेटर देणं टाळा, कारण ऑलरेडी आपण लोअर गिअरमध्ये चालवतोय गाडी, तर अजून तुमचा एव्हरेज खाली जाईल. या पर्टिक्युलर पॅचमध्ये बरंच काम चालू आहे आणि अजूनही हा बराच मोठा पॅच आहे जो खूपच खराब कंडिशनमध्ये. लेफ्ट साईडला गेला की देवरुख, समोर गेलं तर रत्नागिरी आणि लांजा. बराच रोड खराब आहे. हे बघा, स्लोप पण तुम्ही बघू शकता केवढा स्लोप आहे. बापरे, केवढा खराब रोड आहे. बराच मोठा पॅच होता आणि हा खराब रोड. म्हणजे हा जो तुम्हाला आता एव्हरेज मिळेल तो एकदम ऍक्च्युअल एव्हरेज मिळेल. एवढ्या खराब रोड कंडिशन मधनं चांगला एव्हरेज काढणं कठीण आहे, पण तरी पण आपण काढूया तो. तर मित्रांनो, टोटल रनिंग झालेला आहे 29,154 किलोमीटर. म्हणजेच आपली ही ट्रिप झालेली आहे 470.4 किलोमीटरची. आत्ताच टँक फुल केल्यामुळे डिस्टन्स टू एम्प्टी दाखवतंय 594 किलोमीटर आणि MIDचा मायलेज आहे 16.1 kmpl. दॅट्स रिअली गुड मायलेज. चला आता आपण टँक टू टँक मेथडने कॅल्क्युलेट करून बघूया. 470.4 किलोमीटर डिवाइड बाय 29.73 लिटर पेट्रोल इक्वल टू 15.82 kmpl. याचा अर्थ 470 किलोमीटरला पेट्रोल फ्रीस्टाईलने 15.82चा मायलेज दिलाय आणि हा खूप चांगला मायलेज आहे. इट्स ऑलमोस्ट 16 kmpl. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की मी जवळजवळ 132 किलोमीटर हे विदाऊट एसी चालवलेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी विथ एसी चालवलं असता तर एवढा मायलेज मिळाला नसता. हार्डली काहीतरी पॉइंट्सचा फरक पडला असता. ज्या वेळेला तुम्ही अबाउट 60 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने चालवता त्यावेळेला तुम्हाला एसी असू दे किंवा विदाऊट एसी असू दे काही फरक पडत नाही. पण तुम्ही हे पण कन्सिडर करा की जवळजवळ 300 ते 350 किलोमीटर आपण विथ एसी चालवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही वेळेला स्टँड स्टिल पोझिशन मध्ये देखील गाडी ऑन होती. मध्ये रस्ता देखील खूप खराब होता. तुम्ही बघितलेला आहे मुंबई गोवा हायवेचा तो मधला एक पॅच किती खराब आलेला. म्हणजे एवढं असून सुद्धा आपल्याला हा चांगलाच मायलेज मिळालेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ बघत आहात तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. आता मी तुम्हाला मायलेज हा काढण्यासाठी काही टिप्स देणार आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच तुमचा मायलेज सुधारण्यामध्ये उपयोग होईल. तर मित्रांनो, मायलेजसाठी सगळ्यात पहिली गोष्ट चेक करावी लागते ते म्हणजे टायर प्रेशर. आता टायर प्रेशर हे किती असावं हे तुमच्या गाडीच्या मॅन्युअलमध्ये किंवा तुमच्या डोअर पॅनलमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल की किती पॅसेंजर्स असल्यानंतर तुम्हाला किती टायर प्रेशर ठेवायला पाहिजे, किती लोड असेल तेव्हा किती टायर प्रेशर ठेवायला पाहिजे. इन जनरल मी 33 to 34 ह्या रेंजमध्ये टायर प्रेशर ठेवतो. त्याच्या पुढचं सगळ्यात महत्वाचं काम आपल्याला जे करावं लागतं ते म्हणजे पेट्रोल. तुम्ही पेट्रोल कुठून भरता हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण पेट्रोलच्या क्वालिटीवरती तुमचा मायलेज आणि तुमचा परफॉर्मन्स हा अवलंबून असतो. तुमच्या एरियामध्ये जर 2-3 पेट्रोल पंप असतील तर त्या 2-3 पेट्रोल पंपवरती तुम्ही जा, रेग्युलरली पेट्रोल भरून बघा की कुठल्या पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरल्यानंतर माझ्या गाडीचा परफॉर्मन्स, मला मायलेज हे सगळं चांगलं मिळतंय, माझी गाडी स्मूथ रन करते. हे तुम्ही तिकडे 2-3 वेळा पेट्रोल भरल्यानंतर ऑब्झर्व केल्यानंतर नक्कीच तुमच्या लक्षात येईल की हा पर्टिक्युलर पेट्रोल पंपमधनं पेट्रोल भरल्यानंतर मला मायलेज चांगला मिळतोय, मला परफॉर्मन्स चांगला मिळतोय. तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, प्रीमियम पेट्रोल जे असतं ते भरायची खरंच गरज आहे का? जर तुम्हाला ते अफोर्ड करता येत असेल तर तुम्ही नक्की भरा, पण रेग्युलर भरायची अजिबात गरज नसते, कारण
जे मिनिमम 91 ऑक्टेनचं पेट्रोल आपल्याला लागतं गाडीसाठी, तर ते आता नॉर्मलाइज झालेलं आहे. ते तुम्हाला कुठल्याही पेट्रोल पंपवरती 100% मिळणार. आता हे जे प्रीमियम पेट्रोल असतं ते 94-95 ऑक्टेनचं असतं. एवढी गरज आपल्या इंजिनला नसते, तर उगीच मला असं वाटतं की पैसे घालवण्यात काही अर्थ नाहीये. पण तुम्ही असं करू शकता की 3 महिने किंवा 6 महिन्याने तुम्ही तुमचा फ्युएल टँक हा पूर्ण प्रीमियम पेट्रोलने भरू शकता. प्रीमियम पेट्रोलचा अर्थ आपण एक्स्ट्रा प्रीमियम आहे, स्पीड आहे, पॉवर आहे, तुम्ही कुठलंही यूज करा, त्यांचे क्वालिटीज ह्या सेम असतात. थोड्या इंजिनसाठी हे चांगलं असतं, म्हणजे तुम्हाला इंजिन थोडंसं क्लीन करून मिळतं त्याच्यामध्ये. टाकी क्लीन होऊ शकते, इंजिन क्लीन होऊ शकतं, पाईपलाईन्स क्लीन होऊ शकतात. तर त्याच्यासाठी रेग्युलर यूज करण्यापेक्षा ते पेट्रोल तुम्ही 3 महिने, 2 महिने, 6 महिने जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या रनिंग प्रमाणे भरू शकता आणि त्याचा उपयोग त्यावेळेला नक्कीच चांगला होईल. तेव्हा हे लक्षात ठेवा की पेट्रोल आणि टायर प्रेशर हे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या मायलेजसाठी. मित्रांनो, ह्याच्या पुढचा पॉइंट आहे की गाडी उचलताना एक्सेलेटरचा वापर कमीत कमी करा. याचा अर्थ काय की बऱ्याच वेळेला काय होतं, काही लोकांना सवय असते की गाडी उचलताना फर्स्ट गिअरवरनं किंवा स्टँड स्टिल पोझिशनवरनं गाडी उचलताना बराच एक्सेलरेटर देतात. ऍक्च्युली गरजच नाहीये, कारण आपण पेट्रोल गाडी चालवतोय, आपण पेट्रोल गाडीची गोष्ट करतोय. म्हणजे फर्स्ट गिअरमध्ये तुम्ही नॉइझी इंजिन घेऊन स्पीड घेण्यात काही पॉईंट नाहीये, कारण हे सगळे पॉवर गिअर आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड हे सगळे पॉवर गिअर आहेत. तुम्ही जेवढा ह्यांना स्ट्रेच कराल तेवढं तुम्हाला पेट्रोल जास्त वाया घालवावं लागेल. तेव्हा ते वेस्ट करणं कमी करा, म्हणजे तुमचा मायलेज वाढेल. मित्रांनो, कुठल्याही गिअरमध्ये गाडी स्ट्रेच करत जाऊ नका. याचा अर्थ काय, तर प्रत्येक गिअरचा एक स्पीड लिमिट असतो. जसं फर्स्ट गिअरचा 15 किलोमीटर पर आवरचा स्पीड गेन झाल्यानंतर तुम्ही सेकंड गिअर टाकावा लागतो, किंवा 25 to 30च्या स्पीडला गेल्यानंतर तुम्हाला थर्ड गिअर टाकावा लागतो, 40-45ला फोर्थ आणि 60च्या अबाव फिफ्थ. तर हे सगळे गिअर्स आहेत ना, हे सगळे मॅन्युअलमध्ये तुम्हाला मिळतील की गिअरचा रेशो काय आहे ते. तर तेव्हा एखाद्या गिअरला उगीच स्ट्रेच करण्यात काही पॉईंट नाहीये. फर्स्ट गिअरला तुम्ही गाडी पळवताय आणि त्याच्यानंतर सेकंड गिअर टाकताय, सेकंड गिअरला पण तुम्ही पळवताय, थर्ड गिअरला पळवताय. तर हे सगळे, जसं मी आधीच्या पॉईंटमध्ये सांगितलं की फर्स्ट, सेकंड, थर्ड हे जे गिअर आहेत ते पॉवर गिअर आहेत. ह्याच्याने तुम्हाला गाडीला पॉवर मिळते. आणि फोर्थ आणि फिफ्थ गिअर हे स्पीडसाठी आहेत. तेव्हा पहिली गोष्ट ही करा की तुम्ही जर स्ट्रेच देऊन गाडी चालवत असाल ह्या पहिल्या 3 गिअरमध्ये, तर काही गरज नाहीये. तुम्ही असं करू नका, तुमच्या मायलेजवरती खूप मोठा फरक पडतो. पुढचा गिअर तेव्हाच टाका जेव्हा तुम्हाला पर्टिक्युलर मोमेंटम मिळालेला असेल. बघा कसं आहे, प्रत्येक गिअरचा एक स्पीड लिमिट असतो. तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की आता 3 सिलेंडर इंजिन्स आपल्याला मिळतात प्रत्येक गाडीमध्ये, ठीक आहे. तर ह्या 3 सिलेंडर इंजिनची तुम्हाला हॅबिट जाणून घ्यावी लागेल. आता 4 सिलेंडर इंजिन फार कमी झालेले आहेत, त्यामुळे 3 सिलेंडर इंजिनमध्ये ही कॉमन गोष्ट आहे की तुम्हाला डाऊन शिफ्ट जो आहे तो लवकर करावा लागतो आणि अपशिफ्ट जो आहे तो उशिराने करावा लागतो. मोमेंटम गेन झालं की अपशिफ्ट करा, आणि मोमेंटम कमी झालं की डाऊन शिफ्ट इमिजिएटली करत जा. जेव्हा तुम्ही हायवेवरती गाडी चालवत असता तेव्हा आपल्याला जो डिझायर्ड स्पीड पाहिजे, जो मोमेंटम पाहिजे, तो मिळाल्यानंतर तुम्ही एका पर्टिक्युलर स्पीडला आल्यानंतर तुम्ही लाईट एक्सेलरेटरचा वापर करा आणि तो मोमेंटम जो आहे तो मेंटेन करा. तुम्ही जर सडन एक्सेलरेटर दिलं तर नक्कीच तुमचा मायलेज ड्रॉप होईल, कारण एक्स्ट्रा एक्सेलरेटर दिल्यानंतर तुम्हाला माहिती आहे एक्स्ट्रा पेट्रोल जातं, आणि एक्स्ट्रा पेट्रोल गेल्यानंतर तुम्हाला मायलेज कसा मिळेल. तेव्हा ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. हायवेवरती गाडीचा स्पीड मेंटेन करायला शिका. शक्यतो 50 ते 110च्या वरती शक्यतो जाऊ नका, कारण ते डेंजरस पण आहे आणि तुम्हाला मायलेजमध्ये पण त्यामुळे ड्रॉप मिळेल. तर 50 ते 110 हा जो स्पीड आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही जर मेंटेन केली प्रॉपर गाडी, तर तुम्हाला नक्कीच चांगला मायलेज मिळेल. दुसरी महत्वाची टिप म्हणजे जे लोक सिटीमध्ये राहतात, शक्यतो सिटीमध्ये थर्ड आणि फोर्थ गिअरचा उपयोग करा. कारण आपल्याला माहिती आहे, जसं आता मी मुंबई सिटीमध्ये राहतो, मला माहिती आहे की फिफ्थ गिअरला मला टाकायला मिळतच नाही गाडी. शक्यतो सकाळच्या वेळेला वगैरे वेगळी गोष्ट आहे, ज्या वेळेला ट्रॅफिक कमी असतं, पण शक्यतो 50च्या पुढे मला कधी जायला मिळत नाही सिटीमध्ये. 50 पर्यंत आपण फोर्थ गिअरवरती गाडी चालवावी. म्हणजे शक्यतो थर्ड आणि फोर्थ गिअरचा सिटीमध्ये वापर करा, जेणेकरून तुम्हाला चांगला मायलेज मिळेल.
उगीच 40चा स्पीड आणि तुम्ही 5th गिअरवरती चालवायला गेलात तर तुम्हाला मायलेज ड्रॉप मिळणार. तुमच्या MID मध्ये इन्स्टंटेनियस मायलेज म्हणून दाखवलं जातं. याचा अर्थ काय, तर तुम्हाला तो करंट मायलेज दाखवतोय. म्हणजे तुम्ही एक्सेलरेटर दिल्यानंतर तुमचा मायलेज तुम्हाला किती फरक पडतोय, तुमची गाडी फर्स्ट सेकंड गिअरवरती चालली आहे तर मायलेज मध्ये किती फरक पडतोय हे तुम्हाला लाईव्ह तुम्ही तुमच्या MID मध्ये बघू शकता. फोर्डच्या गाड्यांमध्ये ही सोय आहे, बाकीच्या गाड्यांमध्येही असेल मला माहिती नाही. तसेच तुम्हाला जर गिअर चेंज कसे करायचे, कधी करायचे हे लक्षात येत नसेल तर त्याचंही इंडिकेशन तुमच्या MID मध्ये तुम्ही बघू शकता. त्याप्रमाणे तुमच्या एका पर्टिक्युलर स्पीडला गेल्यानंतर तुम्ही त्याचे गिअर्स चेंज करू शकता. ह्याचा मायलेजवरती नक्कीच फरक पडतो. फक्त हे लक्षात घ्या की तुम्हाला ड्रायव्हिंगवरचं कॉन्सन्ट्रेशन लूज करायचं नाहीये. ते बघण्याच्या नादामध्ये तुम्ही ड्रायव्हिंगवरचं कॉन्सन्ट्रेशन लूज केलं, समोरनं नजर काढलीत तर डेंजरस सिच्युएशन होऊ शकते. तर त्याच्यामुळे ही एक शेवटची टिप तुम्हाला द्यायची होती. अशा प्रकारे मायलेज काढण्यासाठी ज्या मी टिप्स यूज करतो त्या मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. तेव्हा तुम्ही देखील या टिप्स यूज करा. इररिस्पेक्टिव्ह ऑफ कार, आपण आता फोर्ड फ्रीस्टाईल बद्दल बोलतोय, पण जरुरी नाहीये हे सगळे पॉइंट्स तुम्हाला बाकीच्या गाड्यांमध्ये देखील मायलेज नक्कीच मिळवून देतील. तेव्हा मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघा, आता हा हिंदीमध्ये नाहीये, हा मी मराठीमध्ये केलेला आहे, पण मी नक्कीच प्रयत्न करतोय की तुम्हाला हिंदी सबटायटल्स मिळू देत, जेणेकरून हिंदी लोकांना कळेल किंवा ज्यांना इंग्लिश कळतं त्या लोकांना देखील कळेल आणि सर्वांना ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.